आणि ही जी वेल, ह्या वेलीचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगते. ही आपली भाजी चिकायचं म्हणजे कशी आपल्याला घट्ट हवे पातळ हवे. हे वरून हे काय टाकलं तुम्हाला माहिती आहे का? हे का पैसे घ्या. जूनमध्ये मी सामान भरलं होतं डीमार्टमध्ये आणि तो व्हिडिओ पण मी तुमच्याशी शेअर केला होता. बघा तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे जरा नीट निरखून बघितलं तर तुम्हाला माहिती पडेल. शेरू तिथे आहे, घेऊन ये त्याला इथे. दादा काय करतोय? गेला कुणा रान साफ करायला? पहिला आपण फूट काढले. सगळ्यांना जरा गुड मॉर्निंग करा. धुक्यातली गुड मॉर्निंग. चला चला चला. सकाळ चांगली आहे ना. नाही नाही, तुम्हाला आता असं धुकं दिसतंय, वाटत असेल की थंड आहे म्हणून. थंड अजिबात नाही आहे. गरमी होते गरमी. हां, धुकं रोज असतं असं. आता थोड्या वेळाने अजून वाढेल, त्याच्यामुळे म्हणजे छान वाटतं. पण असं काही इतकं पण गरम होत नाही, बाहेर प्रसन्न वाटतं असं. तर आज आपण आपल्या गार्डनमध्ये आलो आहे भाजी काढायचे. हां हां, इथे चिपूड आहे ना, काढायचं. तयार झालं का आधी? ना तर उगाच काढायला नको. इथे ना भरपूर रान वाढले, पण ती चिपूडची वेल आहे ना ही ती भरपूर पसरलं, त्याच्यामुळे इथे याचं साफ नाही करत आहे. पण वेलमध्ये कुठं कटिंग झाली का झालं मग. आणि ही जी वेल, ह्या वेलीचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगते. ही वेल आहे ना आम्ही लावलेली नाही, ती आपोआप रुजली होती. आणि हा बघा, हा एक चिपूड काढलाय, पिकलाय. 2-3 दिवसात पिकेल, 1-2 दिवसात पिकेल. मस्त पाट तयार झाला बघ त्याला. हां, पिवळं झालाय बघा थोडासा. उजळाला. चला हा ठेवूया आपण जागेवरती. पकडता, 1 मिनिट पडेल माझ्या वजन हातात. आहे. 1 मिनिट हलका नाही वजन. जाऊ दे सुपात. आहे ना बाहेर म्हणून तो. म्हणजे ही बघितलं ना, पण न लावलेली वेल आहे ना, तिनेच भरपूर फळं म्हणजे चांगली फळं येतात त्याला ना. त्याला खत पाणी काहीच नाही केलेलं आहे बोला. आणि अशी ती पसरलेली जिकडे जिकडे बघा कशी हिरवीगार आहे. हां, हे असं असतं. हे आमचं शेरडू बघा, शेरडू. तो शेरडू बाहेर आहे ना, मग तो दुसरा वाघुडू आहे ना, तो कुईकुई करतोय. आणि गिलकी तुम्हाला दाखवते. गिलकीची फुलं म्हणजे भरपूर आता ना, गिलकी आता झरणार आहे. ही बघा, हे गिलकीचं फुल आहे पिवळ्या रंगाचं. आणि आता तुम्ही बघताय जिकडे जिकडे गिलकी आत्ता धरायला सुरुवात होणार. गिलकी म्हणजेच पारोशी. हा, चला आता हे शिराळी भरपूर धरलेले आहेत आपल्याकडे. आणि पडवळ म्हणजे ह्या 2 भाज्यांचा बहर आलेला आहे. दुधी म्हणजे आहे, पण दुधी आता कसं जरा कमी झाले. काकडीची वेल आपली संपले ना, काकडीची वेल. काकडीची वेळ काय झाली संपली. आपल्याकडे काकडी सुकलेली म्हणजे जून झाले काकडीची वेल संपली. संपली. म्हणजे त्यांना पण एक्सपायर डेट असते ना वेलींना पण. आता कुणाला जेव्हा आपण दुसरी वेल लावले काकडीची, ते आता बघूया कधी लावतात ते कंटेनरमध्ये. हे बघा, ही आतमध्ये तर शिराळी काढतात. जरा भोपळ्यावरती पण नजर टाका. भेंडी पण बघ किती धरलेत ती. ते बघा शिराळी. ते सगळे आता भाजीनं काढून घेतात. आता मी आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण तिकडं वाकायला लागते, माझी मान दुखते मग जाम. पण तुम्हाला मी प्रयत्न करते दाखवायचं. थांबा 1 मिनटं. इथे आहे शिराळी आहे ना, इथं आहे ना, ही बघा शिराळी. आणि दुधी पण इथे कुठेतरी असेल. कालच आपण दुधीच्या वड्या पण केल्या होत्या, तुमच्याशी रेसिपी बघा शेअर केली. ते बघा तिकडे दुधी दिसते छोटीवाली दुधी. पडवळ ते बघा समोर तिकडे पडवळ. जरा पडवळ वर कर ना हाताने. ऐकलं का? पडवळ तयार झालंय. हे बघा पडवळ. हां, म्हणजे आता असं ह्या 2 भाज्यांचा चांगला बहर आहे. मस्त झाल्या आता वेली. हां, हे बघ इथे दुधी इथे पण आहेत बघ. आपलं लक्ष नसेल तर हे होईल. हे बघा दुधी इथे 2-2, 3-3 आहेत एकदम धरलेले फुलं. आता हळूहळू येतात इथे. चला आता ही सगळी शिराळ्याची भाजी वगैरे ना तयार झाली, तेवढी काढून घेतो, परत जून व्हायला नको म्हणून. हे चल घरात, इथे मातीत नको बसू. शेरू की नाही, हा बघा मातीमध्ये बसलेला आहे आपल्या आड्याच्या इथे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि मागे कुणाला तुम्हाला दिसतोय का, त्याचं काम चालू झालेलं आहे. कुठे गेला तो बघा, खाली बसला आहे, त्या कडणीमध्ये झाड आहे त्या साईडला. तर भाजी तुम्हाला मी दाखवते काढलेली. नाश्ता बनवायचा आहे, म्हणजे आज नाश्ता जेवण सगळं पटापट करून घ्यायचं आहे. म्हणजे किचनचं जे काम आहे ना, ते घरातलं सर्व झाडलोट वगैरे करून झालेली आहे. आणि गरमी इतकी होते ना, बापरे. आता बघा धुकं तुम्हाला दिसतंय मागे, पण इतकी गरमी होते ना, अगदी घामाघूम व्हायला होतं. इतकं ऑक्टोबर हीट, प्रचंड उकाडा गावी पण भरपूर आहे. जसं मुंबईमध्ये असेल ना, तसं गावाला पण सेम तसंच वातावरण आहे. तर मी काय म्हणत होते, विषय थोडा चेंज होतो ना बोलताना. तर आता पटापट घरातलं आवरायचं आहे, थोड्या वेळाने बाहेर जायचं. बाहेर म्हणजे बाजारात जायचं आहे. घरातलं बरंचसं सामान संपलेलं आहे, ते घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी नाश्ता बनवून घेते आणि नंतरला मग जेवण ह्या तिघांसाठी. मी साधं सिंपलच काहीतरी जेवण करणार आहे, कारण नाश्ता पोटभरीचा करायचा आहे म्हणून. आणि तिकडे समोर आहे ना आपलं शेगळाचं झाड आहे, तिकडनं थोडासा पाला मला लागणार आहे, तो काढून घेते आणि मग सुरुवात करते. चला तुम्हाला मी दाखवते या थोडंसं नाश्त्यामध्ये काय बनवणार आहे. ते सगळं साऊथ इंडियन नाश्ता बनवायचा आहे आज. ही आपली भाजी, चिबूड, शिराळी आणि दुधी, ही झाली आपली आजची परसातील भाजी. आणि आता नाश्ता तुम्हाला दाखवते. हे बघा, आज ना इडली, चटणी, सांबार पण हवं आहे. म्हणजे इडली, चटणी आणि सांबार असं बनवायचं आहे. चला पटापटानं करून घेते. किचनमध्ये आल्यानंतर माझ्या डोक्यात विचार चालू होते की दुपारच्या जेवणामध्ये ह्या तिघांसाठी, म्हणजे वाघ्या, शेरू आणि कुणाल मुख्य, ह्यांच्यासाठी म्हटलं काय करावं. कारण सकाळी बघा पोटभर नाश्ता झाला की आमचं दोघांचं जेवणाचं इतकं काही हे नसेल तरी पण चालून जातं. तर काय केलं मी की चला म्हटलं सांबार तर बनवणारच होते ना, म्हटलं सांबारच आपण जास्त करूया. आणि तुरीची डाळ आणि तांदूळ वगैरे धुवून घेतले आणि भाज्या मी इथे चिरायला घेतल्या. भाज्या तुम्ही बघताय. म्हणजे एक गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते की माझ्या ज्या काही रेसिपी असतात त्या सर्व घरामध्ये जे साहित्य अवेलेबल असेल त्या साहित्यापासून मी सगळ्या माझ्या रेसिपी तयार करते. आज मी ही गोष्ट तुमच्याशी शेअर करते कारण मला की नाही बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ही वस्तू कमी आहे, ही वस्तू टाकायला पाहिजे होती रेसिपीमध्ये, पण त्या गावी बघा सगळ्या वस्तू सहज उपलब्ध नाही होत. म्हणजे जे आहे त्यातच सर्व करावं लागतं आणि त्या पद्धतीनेच मी करते. आठवडे बाजार असतो, तो पण चुकला तर मग झालं. मग सगळं जे आहे ना घरामध्ये त्यातच मग सगळं करायचं आणि आहे त्याच समाधान मानायचं आणि मग तयार करून खायचं. हे सगळं चाललेलं असतं. आणि मला वाटतं बऱ्याच ताईने आपल्या माहिती नसेल म्हणून ही गोष्ट मी आता तुमच्याशी शेअर करते. तर इथे मी बघा सर्व कुकर रेडी करून घेतल्या. भाज्या त्यात टाकलेल्या आहे, पडवळ, दुधी, शिराळी, सर्व आपल्या घरच्या भाज्या आहेत. कांदा टाकलेला आहे आणि त्यात बघा टोमॅटो पण नाही आहे कारण टोमॅटो माझ्याकडे संपला होता. कुकर रेडी करून घेतला आणि मग तो ठेवला गॅसवरती. कुकर गॅसवर ठेवल्यानंतर इथे मी चटणी तयार करायला घेतली आणि चटणीची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करते कारण मला मागे 3-4 वेळा आपल्या ताईंच्या कमेंट होत्या की ताई ह्या चटणीची रेसिपी दाखवा म्हणून. मला वाटतं 2-3 वेळा मी शेअर केलेली आहे, पण नवीन बघा ताई आपल्या चॅनलला जॉईन होतात ना, त्याच्यामुळे पटकन तुम्हाला मी सांगते. इथे मी घेतलेली आहे तुरीची डाळ, थोडंसं तेल घ्यायचं कढईमध्ये आणि सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बेडगी मिरच्या आहेत त्या, तर जास्त तिखट पण नसतात आणि रंग त्याचा खूप छान असतो. तर थोड्या तेलामध्ये त्या जराशा हलक्याशा परतून घ्यायच्या. खोबरं घेतलेलं आहे ओलं, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं त्यात. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे चमच्यामध्ये. बघा आता तुम्हाला मी सांगितलं ना वस्तू बघा कधी संपते, तर हे मी पाऊच आणले होते कारण लसूण नव्हती मिळत म्हणून ऑप्शन होतं. तर हे पाऊच आणले होते 2-3 आणि तेच मी सध्या वापरते. आणि मग त्यात टाकलेलं आहे थंड झालेली मिरची आणि ती डाळ बघा शेकून घेतली ती. हे थोडं साईडला करून ठेवलं, म्हटलं नंतरला ते वाटता येईल. तर इडली मी इथे तयार करायला घेतली पटकन. म्हणजे एकीकडे कुकर एकीकडे इडली असं सर्व चाललं होतं. प्लेटला तेल लावून घेतलं आणि मग पीठ टाकलं. आणि पीठ टाकताना कसं मी ती पूर्ण प्लेट असते ना भरत नाही ती, नाही तर काय होतं ते इडली ना फुरून बाहेर येते आणि सगळं मग ते ना बाहेर असं सांडल्यासारखं होतं. त्याच्यामुळे कधी पण इडली करताना मी तो साचा जो असतो त्याचा ते बघा ते प्लेटचं ते काय म्हणूया आकार असतो ना, त्यात थोडंसं जरा कमी भरायचं, मग इडली आपली छान फुलून पण येतो. म्हणजे जागा ना भरपूर मिळते त्या इडलीला. आणि खूप छान झाली होती इडली, तर सॉफ्ट पीठ छान पूर्ण आलं होतं, त्याच्यामुळे इडली पण छानच होणार होती हे मला माहिती होतं. चटणी बघा ही वाटून ठेवलेली मिक्सरला. आता चटणीला फोडणी घालायची.
तर तेल गरम झालं आहे चांगलं. हे बघा आत्ता मी गॅस स्लो करते. राई तडतडली का उडदाची डाळ. उडदाची डाळ ना जरूर टाकायची, म्हणजे चवीला चटणी जी असते ना एकदम भारी लागते आपली. कढीपत्ता जरा असं मिक्स करून घ्यायचं आणि तेल पण कमी टाकायचं, जास्त नाही तेल टाकायचं. आणि आत्ता जराशी उडदाची डाळ लालसर झाली का मग ही चटणी आपली टाकायची. जरा मिक्स करायची. आणि हे बघा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ते सगळं ना काढून घ्यायचं. म्हणजे कशी आपल्याला घट्ट हवे पातळ हवे हे आपल्या आवडीप्रमाणे ठेवायची. आता गॅस बंद करायचा. ही चटणी आपली रेडी झालेली आहे. आणि इथे आपली इडली पण शिजते. सांबार फोडणी घालायचं बाकी आहे. ते कुकर जरा ना गरम आहे त्याच्यामुळे मी थांबलेली आहे. तोपर्यंत भाग्या आणि शेरू यांच्यासाठी डोसे बनवून घेते मी. वाघे आणि शेरू आहेत ना त्यांना डोसे भरपूर आवडतात आणि इडली पण खातात ते. म्हणजे साधे डोसे बनवते त्यांच्यासाठी 2-3 मग आवडीने खातील. म्हणजे त्यांचा नाश्ता झाला. मग दादा बाहेर आहे, आमच्याकडे लपाछपी चालू आहे वाघ्याची आणि या दादाची. बाजूला टाकलं झाडाला पाणी. कुठे आहे दादा, कुठे आहे रे? दादा मी तिकडे आहे बा. मशीनच्या इथे धावला बघ कसला. ये दादा आला बघ, गेला पळाला, मागच्या दारात गेला तो बघ. आला परत आला. मग तिकडे आता शेरू हे होईल ना पण बघून ह्यांचा खेळ. त्याचा जीव हे होईल ना. तो घरात आहे दादा, घरात आहे बघ. इकडे भाग्या तिथे नाही बघ, घरात आहे तो घरात आहे. हा असा आमच्याकडे नेहमी खेळ असतो लपाछपीचा. हा घरात मशीनच्या इथे नाही. मग तो मशीनच्या इथे लपलेला कुणाल किचन मध्ये गेला. जाम हुशार आहे हा भाग्या. दिसला चला बाहेर आहे, मला माझं काम करू दे. चला जा, कुणाला तू आंघोळ करून घे जा उशीर होईल. हे बघा सांबारची पण फोडणी झालेली आहे. सगळं टाकून झालंय. फक्त आता हे बघा हे वरून हे काय टाकलं तुम्हाला माहिती आहे का? शेंगळाचा पाला, कोवळा. म्हणजे आपल्याकडे शेंग नाही ना त्याच्यामुळे मग पाला टाकायचा, म्हणजे शेंगाची चव आली. आता 1-2-3 मिनटं जरा शिजू दे की आपलं सांबार रेडी. तर नाश्ता सगळं बघा आपला रेडी झालेला आहे. म्हणजे नाश्ता पण आणि जेवण पण आमचा. तर ही इडली आपली, हे डोसे आणि ही बघा ही आपली चटणी आणि हे आहे सांबार. तर हे सांबार बघा हे असं थोडंसं पातळ ठेवते कारण पातळवालंच आमच्याकडे आवडतं. आणि एकदम टेस्टी झालं कारण मी टेस्ट करून बघितलं ना, छान झाले. तर आता ह्या सर्वांना ना खायला देते अगोदर. हे बघा शेरू आपला डोसा खातोय, भाग्या पण डोसा खातोय. ह्या दोघांचे डोसे ना फेवरेट आहेत. त्यांना ना इडली पण द्या कुणाला एक. आता एक इडली घे बाबाकडनं आणि इडली वाटणच्या बाउलमध्ये इडली पण चाखावं दे. चला आता तुम्ही खाऊन बघा कसं झालंय नाश्ता आजचा. नाश्ता करायला इडली सांबार नाश्ता करायला. पुन्हा अजून 2 तुकडे कर, तेवढं त्यांना चावायला नाही होणार वाघ्याला. आपली आजची इडली ना इतकी छान झाली ना, एकदम सॉफ्ट झाले बोला. सॉफ्ट झाले. म्हणजे मी काढली ना मग त्या कुकरमधनं. कॅमेरा फोकस होतोय की नाही. एकदम सॉफ्ट झालेली आहे इडली. छान झाली, एकदम सॉफ्ट झाली. सगळं टेस्टी झालेलं आहे. पडल्या निघते कोणी इडली. आणि आम्ही बघा निघालो आता. तरी सगळं होईपर्यंत 11:15 वाजले. आणि सामान पण कसं बरंच घ्यायचं आहे त्याच्यामुळे आज म्हटलं बाजार चुकून चालणार नाही तर सगळं पुढचं गडबड होऊन जाईल. म्हणजे आठवडा आपला पुढचा. म्हणजे कांदा, लसूण ह्या ज्या गोष्टी आहेत ना ज्या लागतात त्या घ्यायच्यात मला मेन म्हणजे. तर बघू आता उन्हाचा तडाखा कसा आहे. थोडंफार जमलं तर तुमच्याशी शेअर करते. जर का ऊन जास्त वाटलं तर मला नाही वाटत मला शूटिंग करायला जमेल. बघूया. चला आता गाडीत बसते.
पाणी घेतलं ना बाटली. गवार घ्यायचे. हे घ्या पैसे घ्या. एक काम कर, सामान आहे ना जाऊ दे गाडीमध्ये. सामान बघा सगळं घेऊन झालंय. गाडी आपली स्टँडमध्ये थांबलेली आहे तळेच्या. आणि कुणालच्या बा एक वस्तू विसरलेत, ते घ्यायला गेलेत. ऊन बघा किती आहे, प्रचंड ऊन आहे. वाजले 12:30. चला बाबा निघालो घरी. बस झाली शॉपिंग. उन्हाने अगदी नको नको झाला जीव. तर आज मार्केटमध्ये गर्दी कमी होती ना, पण गर्दी ऊन आहे ना. हा, उन्हामुळे मला वाटतं गर्दी कमी आहे. चलो बाबा आता डायरेक्ट घरी या. आवाज बंद, एकदम आवाज बंद. आता मी येणार नाही, मग मी घेणार नाही. मग बघा बाहेर आल्यानंतर ना ह्यांचा असा दंगा असतो. खूप खूप हे करतात. शेरू आवाज बंद. हा आवाज बंद. शांत बस, शांत बस. हा चल आली मी, चल. आवाज बंद, आवाज बंद. चल गुड बॉय, गुड बॉय. हा गुड बॉय. मी खाऊ आणलाय तुम्हाला. हा आईने खाऊ आणलाय. बघ ना कसा ओरडतो तो, बघ ना. हा चला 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 चला, यांना घेते पहिला. बाळ्या तरी खुल्या होत्या का? हा एवढ्या गरमीमध्ये बोला हा मुलगा ना दरवाजा बंद करून होता. भाग्या शेरू मागे होते. मागे जरा चांगलं असं थंडावा. खूप गरमी होते, खूप बघा पूर्ण असं भिजली होती. पण आता जरा सुकले. फॅन खाली बसली मी आल्यावर 10 मिनटं. बरोबर 12:45 घरी आम्ही आलो आणि सगळं सामान खरेदी केलंय. पण बाजार सांगते खूप महाग झालेलं आहे सगळ्या वस्तू. म्हणजे वाण सामान आहे ना, ते मी थोडीशी चौकशी केली. जूनमध्ये मी सामान भरलं होतं डीमार्टमध्ये आणि तो व्हिडिओ पण मी तुमच्याशी शेअर केलं होतं. रत्नागिरीला मी गेले होते डीमार्टमध्ये. एक 4 ते 5 महिने पुरेल इतकं सामान मी भरलं होतं. आणि आत्ता कसं थोडं थोडं सामान आहे ना घरातलं, ते संपत आलेलं आहे. त्याच्यामुळे एक अंदाज घेण्यासाठी आज बाजारात गेले होते आणि सगळा भाव वगैरे काढला. पण भरपूर सगळं महाग झालेलं आहे. आता 1-2 वस्तू मी फक्त आणलेल्या आहेत. साखर संपली होती घरातली, त्याच्यामुळे साखर मी घेऊन आली. तुम्हाला मी किंमत सांगते, 42 रुपये किलो साखर आहे. त्याच्यामुळे महाग आहे का स्वस्त काय अजून आता माहीत नाही मला. 2-3 ठिकाणी विचारलं पण 42च्या पुढेच भाव आहे. महागच आहे ना. 40. हां. आणि डाळी तर बापरे खूप महाग झालं. तूर डाळ, मसूर डाळ, मूग डाळ सगळं महाग झालेलं आहे. त्याच्यामुळे विचार चालू आहे काय करावं. आता घरात सामान संपायला आलं आहे तर डीमार्टमध्ये जायचं का इथेच शॉपिंग करायचं, ते विचार चालू आहे. बघूया. आणि थोडंफार भाजीपाला पण आणलं आहे. भाजीपाला म्हणजे कोबी वगैरे, टोमॅटो स्वस्त झालेले आहेत 15 रुपये 20 रुपये असं आहे. कांदे महाग आहेत, 30 रुपये किलो कांदे आहेत. बटाटे आहेत 25ने. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ना किचनमधल्या तर संपल्या होत्या, त्या जाऊन घेऊन आले. आणि सगळं आता आणलेलं आहे. लसूण खूप महाग आहे, 50 रुपये पाव लसूण आहे. हे बघा आता असंच ठेवलेलं आहे सगळं. तर आता मी नंतरला मी आवरून घेणार. आता थोडंसं जेवण घेतो. जेवण म्हणजे काय, सकाळी बघा नाश्ता केला तेच आता खायचं. पण बरं झालं टायमात आलो घरी, ते मेन. खूप गरमीमुळे ना हैराण झालो आम्ही. त्याच्यामुळे फारसं असं काही मला शूटिंग करता आलं नाही. क्लिप फक्त राहिले ना घ्यायचे, मग केसांचे क्लिप राहिले. आणि सगळ्यात मोठी गोष्ट तुम्ही लक्षात घेतली की नाही, पण बघा तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे जरा नीट निरखून बघितलं तर तुम्हाला माहिती पडेल. कुणालचे बाबा म्हणतात की काही नाही असं वेगळं, असं काही नाही वाटत आहे. हे बघा ॲब्रो मी केला आज. त्यांना सांगितलं सगळं साईला राहू दे, म्हणजे सगळं सामान आधी साईला केलं. पहिला मी जाऊन ॲब्रो केला आणि बघ सगळ्या सामानाची खरेदी केली. काय होतं, सामान सगळं आपण खरेदी करत घेतं, हातामध्ये ओझं होतं आणि मग जायचं राहून जातं, मग असं होतं. मग त्याच्यामुळे आज पहिला ते करून घेतलं आणि मग सगळं शॉपिंग केलेली आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल तर मला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.